नमस्कार. काव्य शिकव मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपले स्वागत करतो. मित्रांनो, आज 5 सप्टेंबर शिक्षक दिन. शिक्षक प्रत्येक माणसाच्या आयुष्यातील एक महत्त्वाची व्यक्ती. माणूस कितीही मोठा झाला तरी तो शिक्षकांपेक्षा मोठा होऊ शकत नाही. शिक्षक किंवा गुरु यांचं स्थान प्रत्येक माणसाच्या जीवनात वेगळं असतं. त्यांच्याविषयीचा आदर हा वादातीत असतो किंवा कायम राहणारा असतो. हिंदी चित्रपट एक सारांश, अनुपम खेरचा पहिला चित्रपट. त्यात अनुपम खेरने जख्ख म्हाताऱ्याची भूमिका केली आहे. त्यात असा एक प्रसंग आहे. परदेशात त्या वृद्धाच्या मुलाचं मृत्यू होतो त्या मुलाला, आणि त्याच्या हस्ती फक्त त्या विमानाने पाठवतात ते. तर त्या हस्ती घ्यायला तो वृद्ध माणूस एअरपोर्टला जातो. तर तिथले भ्रष्टाचार दाखवत आहे. त्या हस्तीसुद्धा त्याला मिळत नाही, आणि तो इमानदार असतो म्हातारा. त्यामुळे तिथे कुठे पैसे वगैरे देणं त्याला ते पटत नाही, आणि त्याला खूप त्रास होतो. त्राग्याने मग तो त्या एका ऑफिसरच्या कॅबिनमध्ये घुसतो आणि असं थरथरत असतो रागाने. तेव्हा जो कॅबिनमध्ये घुसतो त्याला अडवतात, पण तो घुसतो. तेव्हा तो अधिकारी बघतो आणि तो ओळखतो, अरे हे तर आपले शिक्षक आहेत. तो खुर्चीतून उठून उभा राहतो, त्यांना नमस्कार करतो आणि खुर्ची समोरच्या बसवतात. आणि तो, सर मला ओळखलात का, असा तो प्रसंग आहे. तर जिथे कुठेच नाईलाज होतो, मान मिळत नाही, तेव्हा जर आपला विद्यार्थी कुठे असेल कोणत्याही पदावर, तर ते शिक्षकाचं काम नक्कीच होतं किंवा तो शिक्षकांना विसरत नाही. तर आपल्या जीवनात अनेक किस्से घडतात. असाच एक अतिशय सुंदर किस्सा आहे शिक्षक आणि शिष्यातला, विद्यार्थ्यातला. तो तुम्हाला कविता संपल्यानंतर सांगतो. आजच्या कवितेपूर्वी माझ्या स्वतःच्या सगळ्या शिक्षकांना आणि तुमच्या साऱ्यांच्या, जे आता शिकवत आहेत शिक्षक आहेत, त्या साऱ्यांना वंदन करतो कृतज्ञतापूर्वक, आणि कवितेला सुरुवात करतो. आजच्या कवितेचं शीर्षक आहे शिक्षक. शिक्षकच जीवनाचे शिल्पकार. शिक्षकच जीवनाचे शिल्पकार. ओल्या मातीच्या गोळ्याचा घडवितो मडके कुंभार. ओल्या मातीच्या गोळ्याचा घडवितो मडके कुंभार. तशी दगड मातीतून घडवी मनोहारी मूर्तिकार. पाटी कोरी असते मेंदूची, नाही कसले ज्ञान जाण. पाटी कोरी असते मेंदूची, नाही कसले ज्ञान जाण. असते सारे जाणायचे, असे ते जिज्ञासू बालपण. माय तात आप्त शिकविती गोष्टी नित्याच्या कितीतरी. माय तात आप्त शिकविती गोष्टी नित्याच्या कितीतरी. त्यानंतर देती शिक्षक ज्ञान विविध विषयातील व्यवहारी. समजावती कधी प्रेमाने. शिक्षक समजावती कधी प्रेमाने, कधी डोळ्यांच्या धाकाने, तर कधी हातातील छडीने. बहुश्रुत व्हावे म्हणून विद्यार्थ्याने. शिक्षकांची हाती देती मायतात अजाण बालक. शिक्षकांच्या हाती देती मायतात अजाण बालक. त्याची घडवती त्याला एक सुजाण नागरिक. शिक्षकांना म्हणतात गुरुजी. कुणी मास्तर कुणी सर. शिक्षकांना म्हणते गुरुजी, कुणी मास्तर कुणी सर. राहावे कृतज्ञ त्यांच्या प्रती, तुमच्या जीवनाचे ते शिल्पकार. हो किती माणूस मोठा, कीर्तिवंत यशवंत थोर. माय तात आणि शिक्षक यांचे विसरू नये उपकार. जीवनी लाभो किती गुरु, किंवा पुढे व्हाल तुम्ही स्वतः गुरु. जीवनी लाभो किती गुरु, किंवा पुढे व्हाल तुम्ही स्वतः गुरु. तरी अनमोल ते शिक्षक, जे घडवती पिढ्यानपिढ्या गुरु. प्रत्येक माणूस आपल्या उपजीविकेसाठी नोकरी करतो, धंदा करतो, पण त्यात ही शिक्षकाची नोकरी असते, ही सगळ्यात सुंदर, भारी. कारण ते पिढ्यानपिढ्या घडवत असतात.
जी त्यांच्यासमोर मुलं बसलेली असतात, तीच मुलं उद्या कितीतरी वेगवेगळ्या क्षेत्रात नामवंत होतात, कीर्तिवंत होतात आणि मग त्या शिक्षकाला अभिमान वाटतो. त्यांचं कुठे नाव ऐकलं, तो वाचलं तरी ते अभिमान सांगतात, हा माझा विद्यार्थी आहे. असे ते क्षण असतात. आता एक किस्सा सांगतो तुम्हाला. काही वर्षांपूर्वी म्हणजे 25-30 वर्षापूर्वी आपल्याकडे राज्यपाल होते डॉक्टर शंकरदयाळ शर्मा. ते इथूनच नंतर राष्ट्रपती झाले. आपल्या महाराष्ट्राचे राज्यपाल पदावरून ते थेट राष्ट्रपती, भारताचे राष्ट्रपती झाले. तर राष्ट्रपतींना सुद्धा काही कामानिमित्त त्यांचे दौरे असतात, उपक्रम असतात. तसे ते मी आता नाव विसरलो, पण एक आखाती देशात गेले होते जिथे राजेशाही पद्धत आहे. तर त्यांचं नियोजित दौरा होता. ते गेले तेव्हा त्या देशाचा राजा, राजकुमार जो होता, राज्य करत होता, तो राजा स्वतः एअरपोर्टला त्यांना रिसीव्ह करायला गेला. अर्थात खरं म्हणजे राष्ट्रपती किंवा कोण परदेशातला पाहुणा आला तर त्या देशातले मंत्री असतात, मंत्रीगण, त्यांच्यावरती जबाबदारी असते. पण इथे तसं न घडता, मंत्री न जाता, म्हणजे मंत्री त्यांच्यासोबत असतील पण स्वतः राजा गेला आणि जेव्हा राष्ट्रपती उतरले विमानातून आणि वाहनात बसायला आले तेव्हा त्यांनी स्वतः राजाने गाडीचा दरवाजा उघडला वाहनाचा आणि राष्ट्रपतींना आत बसवलं आणि पुढे त्यांनी स्वतः ड्रायव्हिंग करून जे तिथे राहणार होते त्या महालात त्यांना नेलं. जे काही 2 दिवस होते त्यांची सेवा शुश्रूषा केली खूप. ज्यांना हवं नको ते त्यांनी जातीने बघितलं आणि त्यांना परत पाठवायचं जेव्हा होतं, यायचं होतं एअरपोर्टला, तेव्हासुद्धा ते तसंच घडलं की त्यांनी स्वतः गाडी चालवली. गाडी दरवाजा 2 वेळा उघडला, बंद केला, राष्ट्रपतींना गाडीत बसवलं, परत उतरवलं. हे त्या तिथल्या जनतेला आवडलं नाही. सरळ होतं, कारण तो राजा होता आणि एका दुसऱ्या देशाच्या राष्ट्रपतीला इतका मान, जो कधी यापूर्वी असं घडलं नव्हतं. अर्थातच पत्रकारांनंतर त्या राजाला विचारलं की भारतासारख्या एका देशाचा राष्ट्रपती ते आपल्याकडे आला होता, त्यांना जो काही असेल मान मात्राप करायचं तो करायचाच होता, आदर. पण ते त्याच्यासाठी विशिष्ट मंत्री होते ना. राजाने राजासारखं वागलं पाहिजे. तुम्ही असं कशाला केलात की तुम्ही गाडी चालवली, गाडीचा दरवाजा उघडलात वगैरे? हे देशाची प्रतिष्ठा पणाला लावली तुम्ही, चांगलं नाही केलं राजा असून. तेव्हा त्यांनी सांगितलेलं उत्तर खूप बोधक आहे. ते म्हणाले, ते राष्ट्रपती आणि मी राजा ह्या नात्यातून हे घडलेलं नाही आहे. तर मी काही वर्षांपूर्वीच भारतात शिक्षणासाठी पुण्यात होतो आणि त्या पुण्यातल्या कॉलेजमध्ये डॉक्टर शंकरदयाळ शर्मा हे माझे प्राध्यापक होते. तेव्हा ते शिक्षक आणि मी विद्यार्थी, आणि मग त्यांना मान सन्मान त्यांचा करणं, त्यांची सेवा करणं हे माझं कर्तव्य होतं. ते मी केलं. राजा म्हणून केलं नाही आणि ते राष्ट्रपती म्हणून मी केलेलं नाही. तर ते शिक्षक माझ्या गावी आले, माझ्या घरी आले, म्हणजे माझ्या देशात आले आणि मी तिथला राजा आहे आणि मी त्यांचा विद्यार्थी आहे आणि म्हणून ते सगळं होतं. तर मित्रांनो, इतका मान, इतका सन्मान फक्त शिक्षकांनाच मिळू शकतो. इतरांना तो तितका मान मिळणार नाही. धन्य ते शिक्षक आणि असे विद्यार्थी. आजची कविता तुम्हाला आवडली, लाईक करा, कमेंट लिहा तुमची. कोणी सबस्क्राईब चॅनल केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शिक्षक असतील त्यांना आपली विद्यार्थ्याला ही कविता पाठवा, विद्यार्थी असतील त्यांनी आपल्या शिक्षकांना पाठवा, त्यांनाही आवडेल. आता परत आपण भेटू येत्या 14 तारखेला बैलपोळ्या दिवशी एक नवीन कविता घेऊन. धन्यवाद.